गेल्या काही दिवसांपासून राज्यात मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली असून राज्याच्या अनेक भागात जोरदार पाऊस पडतोय। मुसळधार पावसामुळे कुठे झाडांची पडझड होते तर कुठे बागायतदारांचे नुकसान होतंय। साताऱ्यातही काल दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस झाला। कराड तालुक्यात वादळी वाऱ्यांसह अवकाळी मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने कराड मलकापूर परिसरात रस्त्यावर पाणी साचले। त्यामुळे कराड शहरातील जनजीवन विस्कळीत झालंय। दरम्यान या पावसाचा कोविड सेंटर रुग्णालयालाही मोठा फटका बसलाय। ज्या ठिकाणी कोरोना रुग्णांवर उपचार सुरू आहेत त्या कृष्णा हॉस्पिटलमध्ये देखील पाणी शिरल्यानं हॉस्पिटल प्रशासनाची तारांबळ उडाली होती। या रुग्णालयात कोरोना रुग्णांवरही उपचार सुरू होते। रुग्णालयाच्या तळमजल्यात पाणी शिरल्याने त्याचा परिणाम रुग्ण असलेल्या वॉर्डात झालेला नाहीये। मात्र अशा संकटाच्या काळात कृष्णा हॉस्पिटलची वैद्यकीय व्यवस्था पूर्णपणे कोलमडल्याचं पाहायला मिळालंय।